जातनिहाय जनगणना नको अशी संघाची मागणी आहे. जातनिहाय जनगणनेने जाती जातींमध्ये भेद निर्माण होतो असं संघाचं म्हणणं आहे. त्यामुळे जातनिहाय जनगणना नको असं संघाची मागणी असल्याची माहिती समोर येते. नागपुरात महायुतीच्या आमदारांसाठी झालेल्या बौद्धिक शिबिरामध्ये जातनिहाय जनगणना नको अशी भूमिका मांडण्यात आली आहे. जातीय जनगणनेने जाती जातींमध्ये भेद निर्माण होतो त्यामुळे आम्हाला असल्या प्रकारची व्यवस्था नको अशी भूमिका यावेळी संघाचे विदर्भ सहसंचालक श्रीधर घाडगे यांनी मार्गदर्शन करताना मांडलेली आहे. दरम्यान आगामी वर्ष निवडणुकांमुळे महत्वाचं आहे, आमदारांना पंचसूत्री राबवण्याचा सल्लाही यावेळी दिल्याची माहिती समोर येते. तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विदर्भ सहसंचालक श्रीधर घाडगे यांनी मार्गदर्शन करताना एक महत्वाचं विधान केलेलं आहे, जातनिहाय जनगणना करा अशी मागणी जोर धरतीये. बिहारमध्ये जातनिहाय जनगणना करण्यात आली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर इतर राज्यांमध्ये सुद्धा जातनिहाय जनगणना करा अशी मागणी केली जात असतानाच RSS हे जे बौद्धिक शिबिर झालं होतं ज्यासाठी महायुती सरकारमधील नेते उपस्थित होते त्यावेळेला RSS कडून हे मोठं विधान करण्यात आलंय. आणि याविषयी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विदर्भ सहसंचालक श्रीधर गाडगे यांच्याशी बातचीत केली आहे आपल्या प्रतिनिधी कल्पना नळसकर यांनी, पाहूयात. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विदर्भ सहसंचालक श्रीधर गाडगे सर आपल्या बरोबर आहेत. राजकीय मुद्दा जो आहे तो एकच आहे की जातीनिहाय जनगणना व्हायला पाहिजे आरक्षण देण्यासाठी. तर तुमचा जातीनिहाय आरक्षणाचा आणि त्याचा काही संबंध नाही आहे. आरक्षण ही वेगळी गोष्ट आहे. मी असं म्हटलंय की जाती व्यवस्था तुम्ही नष्ट नाही करू शकत. मी ज्या जातीमध्ये जन्माला आलो ती माझ्या जन्माने आली आहे, ती मी राहणारच आहे. आणि त्या आरक्षणाच्या बिंदूमध्ये जेव्हा मी येतो तेव्हा ते राहीलच. आरक्षण आणि जाती व्यवस्था हा वेगळा विषय आहे. आरक्षण आलं हे मुळात सामाजिक उत्थानासाठी आलं आहे. त्याच्यामुळे सामाजिक उत्थान जोपर्यंत होत नाही तो आरक्षण चालणारच आहे. कारण अजूनही काही पूर्ण समाज काही सगळ्या समाजाचं काही उत्थान झालं नाही. तर ते उत्थान व्हावं ते जोपर्यंत आहे तोपर्यंत. संघाची सरळ संघ सरळ स्टँड आहे. प्रतिनिधी सभेमध्ये याचे प्रस्ताव पण झाले आहेत की जोपर्यंत अगदी रसातळाला असलेला जो समाज असतो जो शेवटचा जो आहे ज्याला गरज आहे त्याचं उत्थान जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हे आरक्षण राहणार आहे. त्याला ते मिळालं पाहिजे. सामाजिक व्यवस्था आहे ती आहे. पण त्याचा आणि या जाती गणनेचा काही संबंध नाही. कारण जाती मोजली नाही तरी आरक्षणात काही बाधा होत नाही. ती तर मी फॉर्मवरती मी लिहिणार आहे. माझी व्यक्तिगत आहे ती गोष्ट. मी कुठल्याही गोष्टीचा फायदा जर घेणार आहे तर मी ती लिहिणार ना. तर मला मोजण्याची काय गरज आहे. मोजणे काउंट करणे ही वेगळी गोष्ट. त्याच्यामुळे समाजामध्ये एक त्याची जी भावना येईल की आमची आम्ही लोक जास्त आहोत आम्ही लोक कमी आहोत तर त्याच्यामध्ये हा न्यूनगंड येण्याची संभावना असतो की बाबा ही या जातीची मंडळी इतकी जास्त आहेत त्याचा राजकीय कोणाला फायदा होत असेल. पण सामाजिक दृष्टीने ती गोष्ट ठीक नाही. भारतवर्षाच्या एकतेच्या दृष्टीने ती गोष्ट ठीक नाही. जाती जनगणना तुमचा विरोध आहे की काय? जाती गणना होऊ नये असं आम्हाला वाटतं. जाती गणना करण्याचं काही कारण नाही आहे. जाती गणना करून साधणार काय आम्ही? काय साधणार? हा अर्थातच नाही ते करताय ते चुकीचं आहे. त्याच्यासाठी तुम्ही काय करणार? काही आम्ही आंदोलन बिंदोल काही करत नाही कोणत्या गोष्टीसाठी. ते राजकीय क्षेत्राला करायचं ते करतील. जातीय जनगणना जी आहे ती राजकीय पातळीवरती होतील पण राष्ट्रीय स्वयंसेवकांची भूमिका आहे की जातीय जनगणना झाली पाहिजे नाही त्याच्यामुळे विषमता जी आहे ती निर्माण होते. कल्पनाच कसू लोकशाही मराठी नागपूर. तर आपण ऐकलेलं आहे RSS चे गाडगे यांचं नेमकं काय म्हणणं आहे ते. जातनिहाय जनगणना नको अशी स्पष्ट मागणी त्यांनी बोलून दाखवलेली आहे. त्यामुळे आता ज्यांची ही मागणी आहे जातनिहाय जनगणनेची त्यांची यावर काय प्रतिक्रिया आहे ते पाहावं लागेल. दरम्यान OBC नेते बबनराव तायवाडे हे आपल्यासोबत जोडले गेले आहेत फोनलाईनवरून. तायवाडे सर, तुम्ही ऐकलं असेल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विदर्भ सहसंचालक श्रीधर गाडगे यांनी म्हटलेलं आहे की जातनिहाय जनगणना नको. तुमची काय प्रतिक्रिया यावर? नाही नाही हे बघा, जातनिहाय जनगणना या देशामध्ये झालीच पाहिजे. कोणत्या जातीची कुठल्या समाजाची किती लोकसंख्या आहे हे त्या त्या जातीला आणि त्या त्या समाजाला कळल्याशिवाय आज देशामध्ये जे प्रत्येक ठिकाणी आंदोलनं सुरू आहे ही आंदोलनं बंद होणार नाही. प्रत्येक जात आणि प्रत्येक समाज स्वतःला आहे त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त किंवा कितीतरी कमी समजतो. आणि जर सर्वांना न्याय द्यायचा असेल प्रत्येक जातीला आणि प्रत्येक समाजाला राज्य सरकार असो की केंद्र सरकार असो यांच्याकडून न्याय द्यायचा असेल तर जितकी जितकी संख्या बारी उसकी उतनी भागीदारी. प्रत्येकाला या देशाच्या आणि राज्यामध्ये त्यांच्या जातीप्रमाणे हिस्सा मिळाला पाहिजे. तो आजपर्यंत 75 वर्षापासून मिळत नाही आणि तो मिळू दिला नाही
म्हणून अशा प्रकारचा विरोध होतो. या देशाच्या सर्वच राज्यातनं सर्व समाजातनं एकमुखी मागणी जातनीय जनगणनेची होत आहे ती राज्य आणि केंद्र सरकारने पूर्ण करायला पाहिजे. ज्यांना विरोध करायचा असतील ते विरोध करतील. निश्चितच तायवाडे सर धन्यवाद तुम्ही दिल्या या प्रतिक्रियेसाठी. दरम्यान काँग्रेसचे अतुल लोंढे हे सुद्धा आपल्या सोबत सोडले गेले आहेत फोनलाईन वरून. लोंढे सर तुम्हीही ऐकलेलं असेल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विदर्भ सहसंचालक श्रीधर गाडगे म्हणतायत की जात निहाय जनगणना नको. महायुती सरकारचे नेते ज्या शिबिराला उपस्थित होते त्यावेळेला त्यांनी हे मोठं विधान केलं आहे. तुमची काय प्रतिक्रिया? त्यांची ही पहिलेपासून भूमिका राहिलेली आहे. त्यांची भूमिका ही आरक्षण विरोधी राहिलेली आहे. त्यांची भूमिका जातनिहाय जनगणनेसाठी जनगणनेवर याच्यासाठी आहे कारण त्यांना माहिती आहे की सत्य पुढे येईल आणि मग सगळेजण आपला आपला हिस्सा मागतील. त्यामुळे काही विशिष्ट लोकांचे हित सांभाळण्यासाठी मोठ्या प्रमाणावर बहुजन समाजावर अन्याय करण्याचं काम आरएसएसने पहिल्यापासूनच केलेलं आहे. कारण की ही संख्या जेव्हा पुढे येईल तेव्हा सगळ्या रिसोर्सेस सगळे संसाधनं जे आहेत त्याचं डिस्ट्रीब्युशन तसं करावं लागेल. त्याचा फरक बजेटवर पडेल, त्याचा फरक नोकऱ्यांमध्ये पडेल, त्याचा फरक शिक्षणावर पडेल आणि ह्या सगळ्या गोष्टी जर झाल्या तर आपली हातची सत्ता जाईल. या सगळ्या भीतीपोटी बहुजन समाजाचं नुकसान करण्याचं काम आरएसएसने पहिल्यापासूनच केलेलं आहे. कितीतरी वेळा स्पष्टपणे आरएसएसकडे ही मागणी करण्यात आली आहे आणि ही मागणी आरएसएसकडे करण्याचं कारण असं आहे की बीजेपी त्या धोरणावर चालत असते आणि बीजेपी राजकारणामध्ये आहे. त्यांनी किती अंग काढून घेतलं म्हटलं की सोयीप्रमाणे की नाही आमचा राजकारणाचा काही संबंध नाही, आम्ही सांस्कृतिक संघटन आहे. तर हे आता गोष्टी दूर पडलेल्या आहेत. आपल्याच धोरणावर भाजप चालतं हे सगळ्या लोकांना माहीत झालेलं आहे आणि म्हणून हा प्रश्न उपस्थित करण्यात येत आहे. का तुम्हाला असं वाटत नाही का की बहुजन समाजातल्या मुलांना शिक्षणामध्ये सवलती मिळाव्या, नोकरीमध्ये सवलती मिळाव्या, बजेटमध्ये त्यांना योग्य ते प्रावधान मिळावं, ज्याची जितकी संख्या असेल त्याला तितकं तितकं त्या पद्धतीने डिस्ट्रीब्युशन झालं पाहिजे. एका पोराला सगळं काही आणि दुसऱ्या पोराला काहीच नाही अशा पद्धतीचं जे सुरू आहे त्याला आता 70-75 वर्षानंतर आपण तिलांजली देऊन नव्या पद्धतीने पुढे गेलं पाहिजे. पण हे नको यासाठी आहे कारण की सत्ता आपल्याला पाहिजे ना आणि मग धर्माच्या नावावर सगळा खेळ खेळायचा. तर हे जे आहे हे इथून आता एक्सपोज झालेलं आहे. जी जातीय जनगणना आहे ती आमची मागणी आहे. यांनी नाही केलं तर ती आम्ही करणारच आहोत. निश्चितच लोंढे सर तुमचा मुद्दा लक्षात आला आहे. दरम्यान धन्यवाद तुम्ही दिल्या या प्रतिक्रियेसाठी. लोकशाही मराठी ऐका पहा जागरूक रहा.